भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर बऱ्याच दिवसांनी कशी वाटतं तुमका परब किचनवर स्नेहा आणि सरोजची जोडी. आजची आपली रेसिपी पण अशी झणझणीत आणि तरीवाली मिसळ. जास्त वेळ न दडवता बोलत होती. जास्त वेळ न दडवता झालं परत. दवडता आपण जाऊया आपल्या रेसिपीच्या साहित्याकडे. पण आपण आज जी मिसळ करतलो ती एकदम झणझणीत तरीवाली तर असतली पण मालवणी. मालवणी कित्या जी आपल्या भजनात गावता गावी गेल्यावर लाल चण्याची. आणि आता गणपती जवळ इलेलेच असत त्याच्यामुळे तुमच्यासाठी ही स्पेशल खास अशी लाल चण्याची झणझणीत अशी तरीवाली मिसळ. आता त्याच्यासाठी आपण एक म्हणजे खास असं वाटप करणार आहोत आणि त्या वाटपाबरोबर चणे आणि कसे उकडून घ्यायचे तास सुद्धा दाखवणे. हा आणि त्याच्याबरोबर तरी येऊ होई तर त्याच्यासाठी काय करूचं आणि नंतर सर्व्हिस बोलतोय सर्विंग म्हणजे कशी त्यांना प्रेझेंट करू वया ही सुद्धा एक कला असा तिचं तुमका बघूची. आता ही रेसिपी पूर्ण बघा. आता आपण जाऊया साहित्याकडे आणि जे जे लाईव्ह इले त्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला आता तुम्ही कुठली कुठली मिसळ खातास? मालवणी, पुणेरी, जोगेश्वरी, कोल्हापुरी आणि कुठली कुठली आवडली खय खय फेमस असा तुमच्या इकडे पण ती पण सांगा. आता हे आपले मालवणी मिसळ म्हटल्यावर आपण हे लाल चणे, तुम्ही काय काय घालतास? काय कोण काळे वाटाणे सुद्धा घालतात. तुमचा सगळ्यांचा लाईव्ह मध्ये स्वागत आहे आणि आवडीची रेसिपी म्हणजे आवडीची जे मिसळ असतात ती आमका सांगा. आम्ही पण येऊन त्याचा स्वाद घेऊ. त्याच्यानंतर लाल चण्यानंतर आपलं टोमॅटो हे बघा लाल चणे आपण रात्रभर भिजत घातले. हा आणि त्याच्यानंतर ह्यो कांदो ह्या का आता उघडत नाही की ह्यो रडवता म्हणून त्याका चॉपर मध्ये बारीक करून ठेवले. सुक्या खोबऱ्याची एक अशी कवड घेतलेली एवढी एवढी म्हणजे एवढं एवढं तुकडो त्याचे हे बघितले सुरीन तर होईना मग शेवटी बारीक किसणीवर किसलंय. दोन आपले हे मिरचे सुके, तेजपत्ता, जिरा, काळा मिरी, धने, हा दगडी फूल आणि ही आपली दालचिनी. स्टार फूल घ्यावा. आणखीन कुठले गरम मसाले खसखस वगैरे तुमका जे हवे ते मसाले घ्यावा. अगदीच तुमका नसतील खडे मसाले घालूचे तर मी पुढे सांगते तुमका काय घालूचं. आता टॅमॅटो सुद्धा तुमका वगळूचो असतात तरी पण तुम्ही त्याच्याऐवजी काय घालूचा ता सांगताय. आता हे चणे चांगले धुवून घेतलेले आहेत. मूठभर चणे रोज खायचे. किती खायचे? ताकद येतं ना म्हणून. आता तुम्ही चांगले भरभरून कमेंट करतास. आईच्या वेळेक पण तुम्ही छान छान कमेंट केलेलास. भरपूर जणांनी त्यांना श्रद्धांजली दिलास. खूप चांगला वाटला. तिकडे तिकडे काय करतोय भार्गव? पाणी हा देते थांब. ते पण तुझी बॉटल आहे तिथे भरलेलं पाणी घे. आता ह्याच्यात पाणी बाहेर येत नाही ना म्हणून मी आता घालते जेवढा व्हाया तेवढा. नाहीतर तुम्ही अंगाबरोबर घाला जो कुकराच्या ह्याच्यामध्ये. आता ह्या आतला झाकणा मी एक ग्लास पूर्ण घातलाय आणि ह्या अर्धा. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालून घेऊया. जास्त पण पाणी नाही घालायचं नाही तर मग ते हे होतात ना. तशी मिसळ म्हटली की पाणी हव्यात. मीठ घालते वेळी तुम्ही लक्षात ठेवा की खय खय किती किती मीठ घालतास. आता चण्याक मीठ लागाक वया म्हणून मीठ घालते मी. चणे तर उकाडतोच नाहीतर मी आता थोडेसे 2 चमचे तेल पण घालणार होते. घालूया काय? घाला. नाहीतर असे तेलाने बाहेर पण मी येत तोपर्यंत कमेंट वाचते. वर्ल्ड ऑफ गौरवीने लिहिलंय हाय. समीरने लिहिलंय हाय. समीर हाव आर यू? आम्ही दोघी छान आहोत. गौरांगने लिहिलंय खूप मस्त थँक्यू. सरोज दळवी हाय म्हणते. दीपिका गावडे श्री स्वामी समर्थ असं कमेंट आहे. फक्त एक पोह्याचं अर्धो चमचोच मी तेल घातलंय. पूर्ण ह्या पळीभर तेल घातलंय नाही. काय काय जण इथे उकडताना ना हिंग पण घालतात. हो आपण फोडणीत घालूया कारण पाव पण बांधणारे मैदा असतो ना. आता हे आतला झाकण लावून घेतलंय. जर तुमचं कुकर बाहेरच्या ढाकणाचं असत आणि पाणी जर बाहेर तुमचा येत असत तर तुम्ही काय करायचं ते पण मी तुमका पुढे सांगते. तुमच्याकडे पाऊस आला की नाही तो सांगा. आमच्या वसई विरार नाला सुपारा एकदा धुवून काढल्या पावसात. पाऊस लाईट दोन्ही नेटवर्क लाईट हा नाही पाऊस हा भरपूर सगळा नेटवर्क सगळा धुवून काढल्याला सगळा अगदी जिने अगदी स्वच्छ झाल्यात वटे अगदी मस्त. तुमच्याकडे किती पाऊस लागलो तो पण सांगा. तुमच्याकडे किती किती सुविधा होत नेटवर्क हा की नाही पहिला
त्यांच्याकडे सांगा. असतं मुंबई आणि हे का गावात हा. गावच्या सारखी गत करून ठेवलेली आहे आमचं, म्हणजे विरार वसई नालासोपारा असं आणि झालं. कितपत पाणी तर आमच्या कमरे एवढा पाणी, आमच्या बिल्डिंग खाली ढोकरा एवढा पाणी. खैना काय माहिती नाही, पावसाचा होता की झरे कुठले तलावांचा काय माहिती नाही, पण पण भरपूर पाणी. ह्या वर्षीच असं हो, झालं. भरपूर पाणी, भरपूर. झाड आता नाही तर झाड पण कोसळला. आता ही आपण भिड्याची कढई घेऊया, तोपर्यंत इकडे कुकरचे 3-4 शिट्टे होऊ दे ना. तव घेतलंय मी. हा, कुकरचे 4 शिट्टे होऊ दे. पावसाळ्यात लायटर थंड पडतं म्हणून लायटर असा भांड्यांसोबत ठेवायचा नाही. मी अशी भिंती घ्या ठेवले आणि त्याकाच चिटकवते गॅस जवळ, बरोबर. थंड पडत नाही तर मग. मला माहिती तुमच्या आयडीचं नाव नाही कळत आहे, शो रेसिपी फॉर बनाना अँड सारण काप. नक्की, म्हणजे कच्च्या केळ्याची कापं आणि चूरणाचं असणार. समी यू एक्सप्लेन व्हेरी वेल ताई, युअर स्पीच इज ऑल्सो व्हेरी गुड, थँक्यू. अपूर्वाने लिहिलं नालासोपारा नो नेटवर्क. बरोबर, नो नेटवर्क सोडा. नालासोपाऱ्याचा एक तो व्हिडिओ व्हायरल झाला. भाईंदरच्या 5,000 पुढे तुम्हाला नेटवर्क नाही का? 5,000 भाडा आणि 5,000 डिपॉझिट आणि 3,000 भाडा, नालासोपारा आणि स्विमिंग पूल मोफत. रिसॉर्ट. हा. अमृताने लिहिलं दिस लव, थँक्यू. वंदनाने लिहिलं हाय. जे लाईव्हला आहे सगळ्यांचं स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे. लाईव्ह रेसिपी मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कुठली आवडीची मिसळ तुमची आहे, तुमच्या एरियातली असू दे किंवा तुम्ही खुद्द पुण्याला जाऊन खाली आहे, कोल्हापूरला जाऊन खाली आहे, ते सुद्धा खाली लाईव्ह मध्ये सांगा. नाशिकची पण हा, नाशिकची पण फेमस आहे. मी कुठली खाली ती मी पुढे तुम्हाला सांगते करता करता. म्हणजे कामावर जेव्हा जात होती तेव्हा, तशा आम्ही जोगेश्वरी पण खाल्ल्या आहे ना सर्व. जोगेश्वरी मिसळ, कोल्हापुरी मिसळ, पुणेरी मिसळ, तिथे जाऊन नाही, आम्ही इथेच खाल्यात. आज तुमका मालवणी मिसळ दाखवतो. हा. तो पण एक. अपूर्वाने लिहिला आम्ही पण मालवणी. हो, तो हे घेतलात तुम्ही, हे ह्योच रावांदे ना, एकच लागतं लो. परत परत खय भरायची आहेत भांडी. झाला असेल गरम. थोडी रेसिपी मोठी होतली हा, कारण सगळा A to Z दाखवतोय ना मालवणी मिसळ. लाईट जाता म्हणून आम्ही काय करून घेतलं आधी, वाटून पण घेतलेलं. म्हटलं मध्येच जर लाईट गेली तर काय पर्याय, तर वाटून घेऊया. तो पण पर्याय चालू ऑन ठेवूया. हा. आता हे धने, बडीशेप, जिरा, दगडी फूल, जा हा आता मी आधी भाजून घेते. आता हे गरम मसाले चांगले खमंग सुगंध येईपर्यंत परतायचे. हे आपलं भिड्याचं तवा. आज आपण करतोय मालवणी मिसळ. पाऊस पडता बाहेर छान, गरमागरम आपली रोज तिकडच्या भजी भजी खाऊन खाऊन वाईज कंटाळा येलो. घे बाय, बेसन पण संपत्तीला काय करणार. चक्कीवर चक्कीवालो चक्की दळू येऊक नको. आता मी सुक्या खोबऱ्याचा बारीक किसलेला आहे ना, खसखस घालूनच ती शेवटाक घालू बाई, ती लगेच खसखस ठेवूया. आणि मालवणी मिसळ म्हटलं की खसखस होई ना, त्याच्याशिवाय. आणि मालवणी एक पदार्थ म्हणजे आपली तिरफळा पण असतात गरम मसाल्यात. बाकीची लोक आपली तिरफळा घालत नाही, पण आपल्या गरम मसाल्यात, मालवणी मसाल्यात तिरफळा असतात. तुमच्या इच्छेनुसार तुमच्याकडे जे जे गरम मसाले खडे हत ते तुम्ही घालू शकता. जसे आपले गरम मसाले भाजून झाले तसे मी किसलेला खोबरा आणि ह्या मोठा मोठा खोबरा, मिरची सुद्धा घालून घेतले. छान जसं जसं भाजतात तसं तसं. आणि गॅस एकदम बंद केले, आता जर अशी मीडियम करते. आजची आपली रेसिपी आज झणझणीत अशी मालवणी मिसळ. हा, मिसळ एक कसं नाश्त्याचा प्रकार पण म्हणता येत आणि पोट भरीतो असता. म्हणजे तुमका अगदी हॉटेलात जाऊन लंच खाऊचो कंटाळो येलो तर तुम्ही मिसळ पण पोट भरी आपल्या जेवणाच्या जागी खाऊ शकता. तुमच्याकडे कोणती कोणती आवडीची मिसळ असतात ती पण आमका सांगा. आजच्या आपल्या मिसळ मध्ये आपण एक खास मसाला वापरणार आहोत, कोणतं ते तुम्ही बघत राहा.
आम्ही जास्त करून बिड्याची भांडीच वापरतो हा. पारंपरिक जी असतात ना ती आता पावसात खूप जपूची असतात. त्याला हम्म. पाणी लागलं जंग. की लगेच बुरशी येतात. आता ही जी खसखस होती ती हम्म. पण घालून घेत आहे. तुम्ही कोणती भांडी गॅस बंद वापरता केलेली सरस आहे. ती सांगा. बघा, तेजपत्त्याचा वापर इला ना सगळा पुसान. खसखस एकदम बारीक असतात त्यामुळे ती शेवटाकच घालायची गॅस बंद करून. लक्ष्मीने लिहिलं मी कोल्हापुरी मिसळ खाल्ली आहे. अशोक हाय म्हणतायत. तुमचं सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत. आणि आजची आपली रेसिपी आहे मालवणी झणझणीत अशी मिसळ. त्याच्यासाठी आपण ह्या कुकर मध्ये ना 4-5 शिट्टे करूया लाल चणे, कारण लाल चणे वाईट उकडात वेळ लागता म्हणून आत्ताची पहिली शिटी झाली. तोपर्यंत आपण इथे वाटप बनवून घेतलं. हे गरम सामान घालून सुकं खोबरंच वापरलंय, कांदा नाही घातलाय वाटपामध्ये. हा, वाटपामध्ये कांदा नाही, कांदा आपण ह्याच्यामध्ये फोडणीला घालणार आहोत. तुम्ही बघून घ्या ही मालवणी मिसळ. जर आपली आता गणपती येतले ना तर 2 शिट्टे झाले. आता पावसाळा इलो आता काय काय वस्तू मिळतात नाही मिळतात तुमचा आपल्याला. मोबाईल कुठे आहे? मला वाटतं पार, कारण मला ती इंग्लिश घेऊन कमेंट गेलेली येतात ना. तर ते वाचायला. I roasted the spices and coconut and made the paste using the paste, but the paste turned bitter and watery. What tips? तुम्ही काहीतरी त्या पेस्ट मध्ये स्पायसेस गरम मसाला जास्त घातला असेल, त्याच्यामुळे तिला कडूपणा आला असेल. गरम सामान जे असतं ना ते थोडं थोडंच घालायचं, कारण आपल्या मसाल्यामध्ये पण असतं ना गरम सामान. घरगुती मसाल्यामध्ये रोजच्या तेवढ्या मसाल्यात आपला वाटप असतं. मिक्सर करा. यो काय हय, मी म्हटलं काय खातं. आता किती शिट्ट्या झाल्या? 4 झाल्यात. आता ही 5वी. हा, म्हणजे गरम मसाल्याचं सामान तुम्ही कदाचित जास्त घेतलं असेल काहीतरी, त्याच्यामुळे तो कडूपणा आला असेल. नम्रताने लिहिलं डिड यू ऍड मालवणी मसाला इन्स्टेड ऑफ मसाला व्हेजिटेबल्स. तुम्ही बघा तरी रेसिपी मध्ये आम्ही काय काय करतो ते तुम्हाला उत्तर भेटेल. हे रंजनने लिहिलं व्हॉट इज व्हॉट. बंटीने कमेंट लिहिलंय की कोकोनट जास्त जरी म्हणजे गरम, हा ते पण आहे. जर तुम्ही आता 5-6 शिट्टे झाले, मी गॅस बंद करून घेतला. हा, जास्त तुम्ही खोबरं भाजलं तरी ते कडूपणा येतो, ते पण येऊ आहे. शकतो. आणि गरम मसाला जरी वापरला तरी येऊ शकतो. लसूण रवली होती ती काय तुम्ही अशी पण घालू शकता, साला लसूण पेस्ट म्हणतात ती. पण आता वाटूचीच आता मी आपली आपली घेतलंय. हे मोठे मोठे पाकळे असले की मधून चिरले की सोलले पटकन जातात. अजून कुठल्या शिटीचा आवाज येता बघा शेजाऱ्यांच्या. यू रीड द कमेंट्स इन मराठी. ऑल द कमेंट्स आर रिटन इन मराठी. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण माझी काहीतरी सेटिंग झाली आहे त्याच्यामध्ये इंग्लिश मध्येच येतात. मिक्स रेड चिली पावडर विथ इट. कॅन आय मिक्स रेड चिली पावडर विथ इट. तुम्ही वाटताना लाल तिखट वापरू शकता. वाटताना ह्याच्यामध्ये वाटपामध्ये तुम्ही घालू शकता. किंवा तुमच्या काश्मीरी लाल हा. तिखट किंवा शंकेश्वरी लाल मिरच्या जरी हा. वापरल्यात ना तरी तरी चालेल. तुमच्या तरीला किंवा भाजीला कोणत्याही पदार्थाला छान असा रंग येतो वाटपानं जर घातलं तर. आज आपण बनवतोय मिसळ, ती पण मालवणी. आज आमच्याकडे सगळा थोडा वाईस कमी आहे, कारण कोथिंबीर गावना नाही, टमाटर गावना नाही. पावसाच्या भरपूर साऱ्या गोष्टी भेटत नाहीत. कढीपत्ता असं खात नाही ना, तर 2 हे असे टाकायचे सुद्धा. फोडणे थोडस ठेवलंय बघा नावापुरता. लाईट असा म्हणून तुमका वाटप आपला दाखवला. आधी पाणी न घालता फिरून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण पाणी घालूया. असा सून काय झाला ना तर वाटता गेली की काय लाईट. कोणीतरी मला मोबाईल आणून द्या. इज इट रेनिंग टुडे इन विरार? नाही बाबा, आता आता सध्या तरी पाऊस नाही पडत आहे विरार मध्ये. दिस सोनम कुठे सगळ्या इंग्लिश कॅन्सल होईल. चुप बस तुझा. आता नको.
जा, तू करून setting ला झालाय पण हात प्रयत्न. नको. हा जा, झालाय मी ते तो सगळं नंतर केलंय. कर. तू नंतर जा. कर. हा, गटारी येते काय दाखवणार ही कमेंट होती, तर तिकडे बघ काय दिसतंय. व्हॉट विल द सेवर शो. हा, नम्रताने लिहिलेली कमेंट होती, तुम्ही लाल चवळीची मिसळ दाखवू शकता का, ही कमेंट होती. ते मला आली काय माहितीये, कॅन आय मिक्स रेड चिली पावडर विथ इट. हा, गावठी जर तुमच्याकडे असेल तर हा. चव लागेल. जरा थोडीशी चवळीची गोडूस असते ही. हा, चवळी तर ही तुम्ही गोडूस लाल लागते. चवळीची मिसळ पण नको, तुम्ही लाल चण्याचीच लिहा. तुम्हाला जास्तीची आहे आणि तुम्हाला जर खायची इच्छा आहे, चवळी कशी थंड आहे, तिची प्रक्रिया थंड आहे आणि आपले चणे थोडे गरम आहेत. तुम्हाला अगदीच वाटते तर करून बघू शकता तुम्ही अशीच. हा, काय गेलं. लाईट गेली? लाईट नाही गेली, मला वाटतं ड्रिप मारला. अच्छा, तुम्ही काय त्याच्यात लावलेलं? काय नाही, मग तेवढंच. कसं drip? मग लाईट गेली असेल. चला जाऊ दे, तेवढं वाटून झालंय ना. हायलाइट ते आहे ट्रिप ना? झालाय खाली. हा? हे झालं असणार खालचं बटन. गेला मग मिक्सर मग कामातनं. एवढं तर काय नव्हतं त्याच्यात, बघते नंतर. सगळं सुकं खोबऱ्याने किसलेलंच होतं, हा. थोडंसंच होतं. गटारी स्पेशल काय बनवणार आहात, त्याचं उत्तर द्या. आपल्या मालवणी काय असतं, वडे. आणि ह्या आता 3 वारच रवले गटारीचे. एका वारात तुमची संकष्टी इलिया माका वाटतं, होय ना गो, की आषाढी एकादशी इलिया? काय माहिती, मी काय बघितलं हो, नाही. तुम्ही सांगा काय ता कॅलेंडर घेऊन बघून काय काय येईल आता. मिक्सरचं काय झालं आता. ते लाल बटन गेलं काय बघू वर. नाही. हे दे कढई. रिपेअरिंग. याक झाला की याक होता. कढई खया गो आपली स्टीलची. चिकन वडे लिहिले बरोबर, चिकन वडे. कितींदा चिकन वडे बघणार, पण कंटाळा नाही येईल हो. कोंबडी वडे आणि इथे चिकन वडे. खोबरं, लसूण, कोथिंबीर, वाटण आणि मालवणी मसाला घालू शकता. घालू शकता. आता माझा सध्या मिक्सर आम्ही तेच वापरलंय, सुकं खोबरं. आणि आम्ही आधीच वाटून ठेवलेलं, सांगितलं नुकतीच. एक बटन आहे. हा, ते प्रेस करून बघितलं. आता बघूया त्याला काय झालं नंतर. आता लाईव्ह मध्ये आम्ही करत नाही, खालचं ते बटन वर करायला पाहिजे तेवढं. रेसिपी चालू आहे. प्रत्येक गृहिणीला आणि धन्यवाद तुम्ही अशी ते सांगितल्याबद्दल. माहिती आहे, पण ते मिक्सरची सेटिंग वेगवेगळा मिक्सर असतो ना, असं पण आहे. प्रत्येक मिक्सरला तसं नाही होत. ते काय झालं ते रेफ्रिजरेटर मध्ये टाकते, बघावं लागेल, नाही तर मग रिपेअरिंग. आणि काय करू शकतो आता. मटन वडे आम्ही ह्याच वेळेला दाखवलेले सविताताई, तुम्ही लाईव्ह बघू शकता. आणि हे पण कुठे आपण हे मिरगला ना. हा, हे आत्ताच तर दाखवलं. काय मटन नाही, काय होतं ते आपलं कोंबडी वडे नाही, आपले माझी तब्येत बरी कलेजी. नव्हती ना. कलेजी. हा, कलेजी आणि वडे. कलेजी आणि वडे, वेगळा काहीतरी प्रकार. कलेजी मसाला आणि वडे, मालवणी वडे, झटपट. तुमका तरी वही तर काय करतात, जास्त तेल. हातचा सोडून थोडासा तेल घालायचा, हातचा सोडून. तरी मी 1.5 घातलंय बघा, यातलं ठेवलंय मी. पण तेलाशिवाय तरी येणार नाही. हा, पितळेचाच होय दे भांडा. आता हिंग घे. हे काय कमेंट आली आहे, बंटीने काय लिहिलंय. हे मला कमेंट इंग्लिश मध्ये येतात ना.
आता हे बघा चॉपर मध्ये कांदा एकदम बारीक हे करून घेतलेलो म्हणून मी वाटणात घातलंय नाही. हा, कंटोळीची भाजी पण दाखवा एकदा पावसात. आम्ही दाखवली आहे आमच्या सासूच्या हातची, तुम्ही बघू शकता. 2-3 वेळा हा. तरी आम्ही रेसिपी ती केलेली आता आहे. हल्ली या गेल्या आठवड्यात टाकली आहे, तुम्ही पहा. तुम्हाला मिळत असतील तर आम्हाला पण आणून द्या. हम्म. सांगा. खावी. पूर्ण बारीक चिरलेला 2 होते ना गो, मोठे असे कांदे मोठे. होते. पण एकदम बारीक चिरायचे आणि आपली इथे आता चांगलं असं हे डाऊननी चांगला परतून घ्यायचा. कारण आपण आता वाटपामध्ये कांदा घातलेला नाहीये, जसं आपल्या मालवणी वाटपात असतो. तुम्हाला जर वाटत असेल तिथे घालावा तर तुम्ही इच्छेनुसार आवडीनुसार घालू शकता. तुम्ही कुठून कुठून रेसिपी बघता, आमचा आवाज वगैरे व्यवस्थित येतोय की नाही तेही तुम्ही सांगा. आणि सगळ्यांचं आपल्या लाईव्ह रेसिपी मध्ये स्वागत आहे. कांदो आता चांगलो सरसर सरसर होऊ, तो आवाज कमी जाऊ होयो आणि चांगलं परताक होयो, म्हणजे गुलाबी पण रंग नको. त्या दिवशी शिल्पाने वाटप माहितीये अर्धा तासाच्या वर परतलेलं, आणि मग तिने सांगितलं की माझं हे दुसऱ्या दिवशी पर्यंत पण खराब होत नाही. तेल सुटेपर्यंत वाटप पण भाजायचं असतं. टीप आहे ती. हे पण मग त्याची चव. असं तुम्ही भाजलेला स्टोर सुद्धा करून ठेवू शकता. नंतर तुम्हाला घाई वेळेच्या वेळेला ते 2-3 चमचे टाकलं भाजीमध्ये आणि तरी चालतं. हे बघा, इथे घाई नाही करायची की कांदा घातला लगेच फोडणीला लगेच फोडणी दिली असं नाही करायचं. पूर्ण कांद्याचं ते हे होऊन जायला पाहिजे पूर्ण. कारण लोक बघा कांदा पहिला चिरूनच त्याची ग्रेव्ही करायची, नुसत्या कांदा टमाटा असं वाटून वगैरे नाही, बारीक चिरून त्याची ग्रेव्हीवरच भाजी बिजी करायची. तुम्ही केलात की नाही तावो सांगा. आणि एकानंच खायना कोल्हापूरवरनं मिसळ खाल्याने बाकीच्यांनी पण सांगा, आम्ही पण येऊ त्याचा आस्वाद घेऊ. आता मी जेव्हा कामावर जायचे तेव्हा एक जैन मिसळ म्हणून लालबाग आणि लोअर परेलच्या टर्निंगला फेमस होती. ती मिसळ आम्ही पावसाळ्यात त्याचा आस्वाद घ्यायचो. मी आता तुमका ऍड्रेस सहित सांगितलंय. जय हिंद म्हणून अजून आता मी आता तेव्हा कामावर जायचे तेव्हा खायचे आणि ती मिसळ छान लागायची अगदी. पगार झालं 7 तारीख गेली बघा, तेव्हा बघ ती मिसळची पार्टी थंय जाऊन, भले पावसात भिजा पण ती गरम गरम मिसळ खाऊ जायची. जैन हॉटेल लालबाग आणि लोअर परेलच्या टर्निंगलाच आहे, म्हणजे तुमचा लालबागला जायचा रस्ता. आणि आता तिथे नवीन पण दुकान झालंय, जोगेश्वरी ना गो, काय त्या दुकानाचं नाव? जोगेश्वरी. पण जाऊ दे, आज तुम्ही आमच्या परत किचन मधली मालवणी मिसळ खा, बघा आणि करून खा. ते आता तुम्हाला गणपतीमध्ये भजन वगैरे असेल तेव्हाही लागेल. बुलढाण्यावरून बघतायत, तुमचं खूप खूप स्वागत. कांदो बघा डाऊल भर झालो आखसून. श्रीकांत परबने हाय लिहिलंय. तुमचं सुद्धा स्वागत परब किचन लाईव्ह मध्ये. आज आपण बनवतोय मालवणी मिसळ, ना पुणेरी ना नाशिक ना कुठली. आज आपण कोकणातली मालवणी मिसळ बघतो, जी भजनाला मिळते आपल्या गावी. तोपर्यंत बघा हे सगळं परतेपर्यंत आपला कुकर पण इथे थंड होतोय. हा बघा, तुमचा वेळ वाचून तुम्ही झटपट अशी मिसळ बनवू शकता. कुकर लावायच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण तिथे वाटण करून घेतलं. पण हे जे भाजणं आहे ना, कांदा वगैरे, जर तुम्हाला बराच वेळ, म्हणजे एक वेगळी चव, खूप छान चव यायला पाहिजे आणि हे बराच वेळ टिकलं पाहिजे ना मिसळ. जर तुम्ही दुपारी बनवली तर संध्याकाळी देत असाल भजनाला रात्री, तर हे कांदा व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. आणि त्याने तवंग सुद्धा छान येतो, याचे फायदे भरपूर आहेत. एक तर तुमचं टिकल पण चांगलं आणि तवंग पण छान येतो, जो तेल सुटेपर्यंत तुम्ही कोणत्याही गोष्टी वाटप म्हणा, कांदा म्हणा, टमाटर अजून सगळं घालायचं. आणि सगळं हाय फ्लेम वर भाजा, थोडस मीडियम. आता तुमचं आता तुमच्या भांड्यावर आहे तसं, स्टीलचं असेल, जाड ह्याचं असेल. योगिता हाय म्हणाली. हाय योगिता, तुम्ही कुठून कुठून, आपली ही लाईव्ह रेसिपी आहे 8 जुलैची,
आणि तुमका खरं सांगता आज पाऊस बोललाय आणि पावसाक नजर लागली, पाऊस गायब. नाही तर तुमका म्हणता नाही बाहेरचा काल 1 नजारा वाजता सुरुवात केलेल्या. हा नाही तर बाहेर सुरू केलं तर दाखवते बाहेरचा नजारा. काल 1 वाजता सुरुवात केल्या आणि 2 तासात सगळं पाणी तुंबवल्या. आणि रात्री ट्रेन झाली. खूप सुंदर रेसिपी असतात. थँक्यू योगिता. आता ह्या हिंग. कुठलंही कडधान्य आलं की हिंग बाबा घाला, पचायला हलकं. आता ती कढीपत्ता आणि तेजपत्ता बघा आपण नावासाठी ठेवलेलं. जवळजवळ 10 मिनिटं तरी कांदा परतवला. आणि तो बघा डाऊल भर झालो, तो बाउल भर होतो. हा यो डाऊल भरच झालो. यो बघा किती आळलो तो. आता हिंग आणि कढीपत्त्याची 2 पानं आणि तेजपत्ता व्हायचं होतं तो परत मी वाटूनच घेतलेलं आहे. आता टमाटर घालून घेते. शक्यतो कढीपत्ता ना तुम्ही वाटूनच घाला, तर तसं खालो तरी जाता. नाहीतर ना तो असं पान दिसला की लगेच काढून ताटात बाजूक करतात. कोणी कोणी कॅलेंडर बघितल्यानंतर सांगा आपले ह्याचे किती दिवस रवले आहेत आपले चिकन वडे खावचे. आता पावसाळ्यात आपले टमाटर सुद्धा लाल गुंद भेटत नाही. भेटता तर आपला घ्यायचा आणि गप वाटेक लागायचा. नाही तर आपण येत नाही. आज आपण बनवतोय झणझणीत मालवणी मिसळ लाल चण्याची. हा मग आपल्याला हे परतायलाच किती वेळ लागतो. मनात येता फोडणीत उकडावला, फोडणीत घातला की झाली. पण नाही, त्याचा टिकण्यासाठी तवंगा येण्यासाठी आणि ती चव सुद्धा एक येता. जशी आपण म्हणतो जसा परताल तशी एक चव जेवणात व्यवस्थित वेगळीच चव येता. काय झालं भार्गव, इथे बघ. हाय कर सगळ्यांना. हाय दुर्वांग, हाय कर. आज शाळेला सुट्टी, पोरांची मजा आहे. आठवडोच गेलो सुट्टीचं त्यांचं तुम्ही पुरं. तू तिकडनं घे पाणी. ते बघ. हा दुर्वांग पाणी घे. पाणी प्यायच्या आधी जाऊ नको. हे बघा आपल्या कांद्या टमाटरला ना असं तेल सुटतंय. हे बघा हे शॉर्ट मोठ्या रेसिपी मध्ये आपल्या युट्यूब रेसिपी मध्ये दाखवता येत नाही, पण लाईव्ह रेसिपी मध्ये तुम्ही बघू शकता. चिकन ड्रमस्टिक ची रेसिपी नक्की. म्हणजे काय? तंगडी अच्छा चिकनची. माका वाटला शेवग्याची शेंगू घालूची. बघा इंग्लिश कमेंटची अशी पचगत होता मालवणी लोकांची. पोरा काही मोबाईल गावला काही दिनत नाही, आपल्यामध्येच बिझी आहेत. आता ह्यो आपलो ठेवणीतलो मसालो म्हणजे खायचो रोजचो आपलो मालवणी मसाला. काय आलं बेतातच काय आलं घातलाय. बोल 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 काय आलं. आणि त्याच्यानंतर हळद. यार अरे कॅमेरा हलणार, पप्पा मला ओरडणार. भार्गव थांब ना बाळा, तुला बॉटल दिलेली ना मी. गरम मसाला मी घालत नाही. जर तुम्ही खडे गरम मसाले नाही घालत असाल तर होय तुम्ही तुमच्याकडे गरम मसाला कुठलाही असतो थोडस तो घाला. मी आपलं रोजचो ठेवणीतो म्हणजे तुमचा जो घरातलो कोणतोही असत. आता हे आपलं मालवणी मसालो हा तो घातलाय मी. आणि मिसळ म्हटल्यावर कशी झणझणीत होई ना, तिचं नावच असतं झणझणीत मिसळ. थांबा मी जरा बघून येते सेटलमेंट काय झालं यांचं. हे तेच ठेव समोर ठेव लावून. तुम्ही सगळे त्यांच्या हातात ठेवू नका. लाईव्हची कशी वाट लावायची ना त्याचा पूर्णपणे बाहेर जा हे बाहेर असतं. जा बाहेर जा तयारी. चला.
फक्त टाकायलाच काय तो हात थांबतोय वस्तू, नाहीतर हात सतत ढवळतच राहिली आहे मी. याच्यामध्ये आपण सगळा कांदा आधी व्यवस्थित बाउलभर जो होता तो चांगला परतून घेतला. आता कांदा कुठेही दिसत नाहीये. तुम्ही म्हणाल रंग म्हणजे मालवणी मसाले टाकल्यापासून त्याचं हे झालं, पण हे कांदा वाटत नाहीये बघा. एक प्रकारचं एक वाटपच वाटतंय. आणि हे बघा आपलं तेल असं सुटलेलं आहे. तरी किती तेल वापरलेलं? हा, 1.5 पळी, हम्म. 1.25 पळी म्हणा, म्हणजे 1 चमचा शिल्लकच होतं. तर वाटप थोडंसं आणखीन मनासारखं पातळ व्हायला हवं होतं. मिक्सरात दगो दिल्यान थंयच. हे सगळं मोठ्या गॅसवर करायचं. बघा, नंतर नंतर आपली गॅस वाटप मोठी टाकला आहे ना. की आता मोठी गॅस केलंय हे बघा, सगळं कसं एक एक जीव आणि झालंय. खमंग असा वास येतोय मस्त. गरम मसाला जर तुम्ही खडे नाही वापरले तर मी परत एकदा सांगते, तुम्ही आपली तुमची गरम मसाल्याची कोणती, तुमचा जो गरम मसाला वापरत असाल तो वापरा, पावडर. छान असा मस्त सुगंध येतोय, कारण आपण ह्याच्यामध्ये जे खडे मसाले वापरले ना. आता आपली कुकर उघडूची बारी येईल. आपण करतोय लाल चण्याची मालवणी मिसळ. कुकर उघडायला तरीवाली मालवणी मिसळ. आता हे ढवळायचं थोडस बारीक करते गॅस. ह्याचं जर बाहेरचं झाकण जर असतं ना तर आपण त्यातच केली असती. पाण्यासकटच घालणार आहे मी, पण आधी मी पाणी बाजूला करते आणि चणे त्यात चांगले आपल्याला बघायचे राहते कितपत उकळले. तसे उकळलेले दिसतात, त्याची साईज थोडी फुगली आहे. चणे थोडे वाटायचे होते, पण आता मिक्सर बघत होती पण नाही. आता ते हातीन कवळू वयत. हा, चणे तुमचा मिक्सर चांगला असेल तर तुम्ही वाटून घ्या. मी बघत होती पण नाही चालू होता मिक्सर. हातीन कवळू वयत. हे बघा, सोनम कमेंट वाचायला आणून दे ना. लक्ष नाही दिलं तर पळाली. तुम्हीच बोललात पण जा फोन घेऊन जा, नाही फोन इथेच ठेव. आता आपण ह्या वाटपामध्ये बारीक गॅस आहे. हे बघा, हे चणे आधी घालून घेतले. कशी उडी मारतात बघा चणे, सगळे संपले. योगिताने लिहिलं कोंबडी वड्याची भाजणी एकदा नक्की दाखवा. आपली आहे, एकदा काय दोनदा तीनदा पण दाखवली. दर गटारीला आपली भाजणीचे वडे, बिना भाजणीचे वडे पण हा इन्स्टंट करायचे आहेत. बिना भाजणीचे लगेच भातापासून वडे. नम्रताने लिहिला कढीपत्ता हाताने चुरून घातला की खाल्ला जातो, बाहेर काढून टाकला जात नाही. विजय देवधरने हाय लिहिलं. वाटणाचा कलर छान दिसतोय, थँक्यू. सविताने पण तेच दिलं, कलर छान दिसतोय. कल्पनाने लिहिलं कोणती भाजी आहे? भाजी नाहीये, आपण करतोय आज मिसळ, ती पण लाल चण्याची. विजयने लिहिलं खूप सुंदर रेसिपी, थँक्यू सो मच. पावसाळ्यात असं झणझणीत खायचं असेल तर आम्ही आपला हा पर्याय तुम्हाला सुचवला की बाबा मस्त अशी मालवणी मिसळ. आणि याचा कलर बघा असा काळपट दिसणार, कारण ह्याच्यामध्ये लाल चणे आहेत ना. ते ब्राऊन कलर असतात थोडेसे. मी चणे थोडेसे बाजूला काढले आहेत. थोडे थंड झाले हातीन, नाही तर आपल्या पावभाजीच्या मॅशरने, नाही तर तुम्ही आपल्या मिक्सरात एकदा फिरून घ्यावा जर मिक्सर बरो असाल तर. आता ह्या जा पाणी आहे कुकरातला मी वेगळा काढले, ताकी त्या काढले मिक्सरचा भांडा पूर्ण त्याच्यात ह्या करून घेतलेला आहे. आता लगेच तुमका तवंग येत नाही. जशी आपली मिसळ कडतली, थंड होत जातली, तेव्हा तो तवंग येता. आणि आधी थंड पाणी नाही, म्हणून मी बाजूक पाणी घातलंय. मिक्सर मधलाच पाणी, कुकर मधलाच पाणी गरम घालायचा.
आणि ही जाडसर करायची नाही हा. मिसळ अशी पारंपरिक असू दे की कोणती असू दे पातळच असता. कारण पाव फरसाण फरसाण त्याच्यामध्ये गेला पाहिजे. आणि पावात पण ती पूर्ण रस असं डुबलो गेलो पाहिजे. हा हा, त्याशिवाय काय मजा नाही. पहिला गरम पाणी घालायचा तवंग व्हावा तर, आणि मग तुम्ही वाढवा पाणी. साधा कोमट अगदी करून ठेवलाच त्या साईडला तरी चालत. अगदीच घाईची वेळ आता पातळच पाहिजे. पातळच करू बाई. घे घट्ट जर तुम्ही केलात तर नाही मजा यायची. हे बघा अशा हातीन मस्त उकडले, त्यामुळे हातीन कोवळू काही हरकत नाही. म्हणून ते 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्या. हे घ्या. म्हणून आधीच काढून घेतला. त्या बरेचसे गार झाले हे, तर गरम गरम नाही होचे तुमच्या हातीन. हात भाजतलो हातीन होतले की त्या नाही. नम्रताने लिहिली तुमची सासू गेली तरी पण असं वाटतंय ती तुमच्या व्हिडिओ मध्ये आहे. हो, ती आमच्या सोबत आहे. धन्यवाद. आता याला धन्यवाद. कड येतोय बघा हळूहळू. आणि तवंग बघा काय आलेला आहे. जसा ऐश्वर्याने लिहिलेलं चणे नाही तर कापा. नको, कापायची गरज नाही. हे ओनियन सारखे नाही तर मॅशर मध्ये आपण हे केले असते, पण ठीक आहे. अशा हाताने होत आहे. हाताने कोवळून होत. हे काय कोवळला म्हणतात, मालवणी शब्द. हे बघा तुम्ही बघू शकताय का कशी तरी इली बघा. असं वाटतं ना की मिसळ आत्ताच खाऊ. अजून त्या का व्यवस्थित कड येऊ भरपूर वेळ, 5 मिनिटात आली खदखदून. आणखी तुमच्या मटकीची मिसळ करतात ती पारंपरिक असता, म्हणजे ती तुमका हय गावतली हॉटेलमध्ये दुकानात. पण एवढीशी मटकी असते आणि त्याच्याबरोबर एवढा मोठा तो रस्ता असतो. बालदीभर एवढी आणि बालदी एवढा असा फरसाण असतं आणि कांदो एवढा आणि लिंबू एवढं. आणि नंतर विशिष्ट प्रकारचं एक फरसाण असतं बघा ते. हा, वेगळंच असतं. त्यामुळे ते फरसाणच एवढं तिखट असतं की ती मिसळ आणखीनच तिखट लागते. पण नाका तोंडातून पाणी आलं पाहिजे मिसळ खाताना. काय म्हणता? आणि मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला टॅमॅटोही वापरायचा जर नसेल तर त्यात तुम्ही 2 चमचे दही सुद्धा वापरू शकता. फक्त दही टाकाल जेव्हा फोडणीमध्ये तेव्हा गॅस बंद तरी करा किंवा बारीक तरी करा. दही छान फेटून टाकलं तरी हाताने करण्यापेक्षा मॅशरने झालं असतं. झाले. आता प्रत्येक हे झाले. टाकून घ्या. तुम्ही हाताने नाही तर मॅशरने करू शकता. असं काय नाही, आम्ही हाताने केला. पारंपरिक पद्धत हातान कुवळा. तुमका एक शब्द गावलो की नाही मालवणी कुवळूचो. आता आपण चणे उकडतोय मीठ टाकलेला तरी अजून मका वाटतं पातळ होई आहे ना गो. नाही बस झाले. नाही, या चण्याचा कसा भेसनासारखा प्रकार होता. तो पूर्ण असं एकवट भेसनासारखा प्रकार होतलो. पण सुगंध जो इलो ना, आणि तुमका मी परत एकदा सांगते, जरी तुमका ह्या टाकूचा नाही दही सुद्धा तर चिंचेचं कोळ सुद्धा 2 चमचे हय घालू शकतास आणि थोडासा गुळाचा खडो सुद्धा घालू शकतास. अगदी झणझणीत जर तुमका मिसळ नको नाही, चव पण बॅलन्स होता मस्त तिकडे. आता तुम्ही सांगा कमेंट करून, इतपत पातळ बरी की अजून वह्या पाण्यासारखी. जशी जशी थंड होईल तशी तशी तरी आणि ही दाटसर होत जाईल. आता ही बघा, ही 10-12 माणसांना काय तुमच्या खाण्यावर आहे. हो, 7-8 माणसांना पिऊक जो कोणाक होई, कोणाक लयच पाव भिजवून होयो. 7-8 माणसांना तर नक्की होईल. आता याच्यात शेवटचं मीठ आणि आपला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ठेवलेला तर थोडासा टाकून घ्या. ही काय कुठली ऍड नाही करत हो, पण ह्याने आताशी ना चव येता. आणि मुलांचा पण ती बघतात ना जाहिरात, तर मुला पण आता म्हणतात हा आमचं तर बोलतात दुर्वांग, मम्मी तुझ्या हातची चव असं जेवण रोज बनव. मी ऍड बघून का बोलतोयस कॉपी कॅट. याला कड व्यवस्थित आली पाहिजे. बघा कसा कलर आलाय, कड पण येते. लाईट मारून दाखव. इथे लाईटीचा
सोनम खदखदून कळ यायला पाहिजे आणि गॅस एकदम मोठा केलेला आहे. मीठ घालते आता याच्यात. खाली जा लास्ट. ही ताई कसे आहेत जावेद? चना बनवायला काय आहे मी एकटा आहे. ही अशी कमेंट तू अशा हो, दे काकीकडे. तू कांदा दे एक बारीक चिरून मगासारखा चॉपर मध्ये. हेल्प कर. ह्याला हवाय 60 इयर्स. ओके, तिचा कुठला तरी चॅनल आहे वाटतं. नक्की. हाय ताई, कशा आहात? जावा छान बनवलं. काय आहे मी आता आली आणि माहित नाही. ओके, काही हरकत नाही. तुम्ही रेसिपी मधून बघितलात तरी काही हरकत नाही. तुम्ही स्वागत आहे नंतर- तुमचं. हम्म. आणि आज आपण बनवली झणझणीत लाल चण्याची मालवणी मिसळ. बघा कसं छान धूर येतोय आणि पाऊस बाहेर पडतोय. इमॅजिन. आणि आपल्या ताटात आहे मिसळ. अजून एक राहिलेला मसाला. आहे हो बघा. तो मॅगी मसाला वायस तुम्ही घालू शकता. आणि हो शेवटाकच टाकूचो असता. जसं जसं तुमचं कड हम्म. येत ना तेव्हा अगदीच काय तुमका परतूची गरज नाही आहे त्याका. आता आपण हे मॅगी मसाला पण घातलो शेवटी. हो, कोणी कोणी ही सांगितलं मिसळ- इतपत पातळ होई हा. आहे बघा. बरोबर आहे. अजून थोडस पाणी घातलं तरी ती होत जाईल. आता चांगली कड आली. त्यासाठी आपण कांदे 2 चांगले तेलात पुरा तो चॉपर पुरा भरलेला तरी त्याला चांगलं तेलात परतून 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 आपलं गरम मसाल्याचे जे जे वाटर अख्खे खडे मसाले होते ते घेतले. सुक्या खोबऱ्याचा एवढासा तुकडा घेतला. लाल चणे घेतले भिजवलेले रात्री भिजत टाकलेले ते उकडून घेतले. त्याच्यामध्ये उकडते थोडंसं मीठ आणि तेल टाकलं 1 चमचा. पोह्याचा 1 चमचा. आता हे सगळी जागा क्लिअर करूया. आणि 5-6 आपण serve शिट्ट्या करूया. काढून घेतल्या. म्हणजे जे आत्ताच जॉईन झाले त्यांच्यासाठी सांगते मी की बाबा असं असे आपण ही मिसळ केलेली आहे. तिथे सोनम कॅमेरा हलतोय, पकड जरा. काय तूच तिथे ठेवलं ते बघ मला दिसतंय. मग ते नीट काढ. ते बाबा हे असतं कांदा लागणार ना प्रेझेंटेशनला तेव्हा ती कांदा चिरायला चला सांगितलं आपण तिला. आता थोडस चिरायला म्हणजे चॉपर मध्ये कापायला सांगितला. सुरीने नाही. थोडीशी जागा आता क्लीन करूया. आणि आपल्या आता प्रेझेंटेशन जे तुमका मगाशी सांगितलं की प्रेझेंटेशन पण खूप महत्वाचं असतं. लाईव्ह मध्ये आता हे सगळं पण दाखवावं लागतं. सॉरी. हा कड इलो हा. रटामटा गॅस केलेली बंद. कारण जस जसं हे थंड होत जाईल ना तस तसं तो तवंग येईल. थांबा मी काढते. उतरवायचं. पाव फ्राय करूया ते असेच. नको फ्राय. मिसळला कुठे फ्राय करतात. चला बघा आपली लाल चण्याची मिसळ तयार आहे. झाला बाळा. बघा कसा मस्त तवंग आलाय आणि आम्ही लाईटीचा वापर करतो. हा अजून यायचंय त्याला. अजून थंड थंड होत जाणार तेव्हा तो तवंग येणार. ह्या घेऊचा ना फरसाण. आधी घेऊया. तो आता दुसरा काय आहे? काय खाय गेला फरसाण. तिथेच आतमध्ये गेला वाटतं त्या पोराने नेला. पळवल्यानी. हा मगाशी तो आलेला ना दुर्वा. रडत रडत. फरसाण आण. तुम्ही पूर्ण पिशवी फस्त करून द्याल माझ्या हातात म्हणून मी काढून ठेवत नाही.
पळवल्याने हा. पळवल्याने. एवढं खाल्लं? एवढा फरसाण जास्त खाशील तर पोटात दुखेल. हा हा नाही खाते ना, बाय. असाच तोंड हालता. हा बघा तरी सरळ सरळ तोंडावर खोटं बोलणारी पोरं. हे इथे आपलं आपण खातात चॉपर फरसाण. आहे बघा, चॉपरचं करा मग. अजून हा बघा कलर तवंग येत चाललाय. हम्म. हे बघा. अजून आपलं सर्विंग बाकी आहे, झालंय 2च मिनिटं. तुम्ही जाऊ नका. कसली अजून एक आहे ना? नाही. कोणी कोणी कुठून कुठून चांगली मिसळ खाली असेल ते सांगा. आज आपण केली परब किचन मध्ये मालवणी मिसळ, लाल चण्याची, जी प्रत्येक भजनाला आपल्याला मिळते गणपतीमध्ये. हे बघा, असं एक आपण ताट घेऊया. आता ताट नको, ह्याच्यातच सर्व करा. सर्व करायचं खाडखुड काय? नाही नाही, सर्व नाही करत आहे खाडखुड मी. होईल. सर्व नाही श्रीकांत करत परब आहे. ऑनलाईन आहे. सर्व करतच नाहीये ताटात. हे असं ठेवायचं, असं असं. बुडी वाईस घेऊया. आपले चणे, मस्त गरम मसाल्याचा जो सुगंध येईल आहे ना, भारी. नको बाय आता फरसाण घालूचा आहे ना. डुबताला त्याच्यात. चमचा नको ना. चमचो कशा गोया, पाव घालायचो बुडवून आणि खायचो. बस. कांदो हे बघा, वाटीत दिलेलो असता. असं हॉटेलमध्ये पण वाटीत दिलेलो असता. लिंबू रवला. आता पावसाळ्यामुळे नाही गावला. कोणाकोणाक मिसळीचो आस्वाद घेऊचो. बघा. पाऊस लागत असत तर नक्की येवा. लिंबू पण मारूचा असता एक. थांबा, होल्ड करा. हे बघा, आपली ही जी मिसळ आहे तयार आहे. आणि आपली ही पूर्ण कढई भर असो रस्सो तुमच्या खाण्यावर नाहीतर ही 7-8 माणसांका व्यवस्थित पुरतली. पाव नाही, फक्त मिसळ. हे बघा. अजून थंड झाली ना आणि झाकण ठेवला तर मस्त तवंग येते का. आपली प्रेझेंटेशन झालेला मिसळ खाऊ जेका जेका यावचा त्यांनी यावा. हे बघा, आपली ही थोडस असं ताट ठेवून देऊया. त्याने काय होईल, तवंग येईल आणखीन. तसा आलेलाच आहे. आला की नाही तुम्ही पण लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगा. हे बघा, आता याच्यावर आता चमचो तर चमचो ठेवतोय. हा, म्हणजे नाराज नको हो, तुमका रस्सो पिऊ. असं खायला होईल ना. हम्म. बघा, हे बघा ताट. बघा, आता आज खरंच तो शब्द आहे ना, तो बोलू शकता. तोंडात पाणी इला की नाही. एक गोष्ट फक्त, लिंबू गावला नाही पावसामध्ये. नाही तर असाच तर नक्की बाजू त्याची एक फोड घेवा. तसं सुकलेला लिंबू पण नको. सेंड इट पार्सल. हा, पार्सल नक्की पाठवतो. पार्सल पाठवण्यापेक्षा तुम्हीच या ना. आपली ट्रेन चालू आहे की नाही ते बघा, कारण कालपर्यंत तर ट्रेन बंद होती. लाईक आता ना कमेंट माझ्या इंग्लिश मध्ये जात आहेत. सॉरी, मी नाही वाचू शकत. सोनम, शेवटीला आणून दे. रेसिपी आवडत असेल तर पटापट पटापट हार्ट करा, लाईक करा आणि दुसऱ्यांसोबत शेअर करा. हा, चला. खूप सुंदर झाली मिसळ. तुमच्या दोघींचा अभिमान वाटतो. थँक्यू सो मच. सविताने लिहिलं, मनापासून धन्यवाद. नम्रताने लिहिलं, दादर मधली प्रकाशची मिसळ फेमस आहे. त्यांनी वाटतं खाल्ली असेल. तुम्ही पण आता दादरला गेलात की नक्की ट्राय करून बघा. हो, एक भूक त्याच्यावर. हा, आणि आम्ही कोकणी मालवणी लिहिलं, आज मिसळपाव खाऊन दुपार घालवायची. हो, खाऊ शकतो. आम्ही तर घालवणारच.
चला, पल्लवीने लिहिलं हाय. पल्लवी नाही, सॉरी, पद्मावती. सॉरी हां. चला, अशा प्रकारे आपलं हे लाईव्ह आता झालेलो आहा. आता जाता-जाता हे बघा, अशी मिसळ पण खाऊ शकता, अशी पण खाऊ शकता. तुम्ही खाऊन दाखवा. मी तोपर्यंत कॅमेरावर जाते आणि आपण एंड करूया आपला हा लाईव्ह. पाव कसा तोडायचा. मी खाऊन नाही दाखवत, पण हां. घास दाखवते कसं मारतात तो. आता हे चमच्या क्रमाने बाजूक तो हां. बरोबर दिसणारच नाही. हे बघा, असो ह्यो मऊसूत पाव आणि ह्यो असो घास. चला येवा. जेका कांदो भरपूर होयो त्याने कांदो मारा आणि असो पावाच्या बाजूर असो ह्यो तवंग येऊक होया. चला येवा. आता खावाच. नाहीतर तो गळत राहतो. खावा, खावा. चला, मी एंड करते. आपण बनवलेला पदार्थ आपण टेस्ट करून बघावा. हम्म.